नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 6 अध्याय पूर्ण झालेले आहेत आणि आता आपण 7वा अध्याय वाचत आहोत. 7व्या अध्यायाचे आपले 300 ओव्या झालेल्या आहेत. 300च्या पुढच्या ओव्या आपण घेणार आहोत. चला तर वाचनाला सुरुवात करूया. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर वाचनाला सुरुवात करूया. सर्वथा अवगाससी परी तू अंगे विकळ नवसी, अंगी अव्यंगू दिसतोसी, स्वरूप रूपेसी शोभितो. ज्ञान ऐकलेपणे ठेले, तुझे विण परदेशी झाले. ते तुझ माझी सामावले, या लागी आले कवी पद. करोणी झालासे अकर्ता, हिची तुझी थोर दक्षता. ब्रह्मरसे रसाळ बोलता, सवी अमृता ते कैची. ब्रह्मरस तू प्यालासी, ब्रह्मानंदे मातलासी. जगे उन्मत झालासी, दृष्टीनानीसी कोणाते. सदा सावध निज रूपेसी, या लागी माझे तुझे न मनसी. तेची पिसेपण तुझपाशी, दिसे जगासी सर्वथा. निजबोधे तृप्त झालासी, परमानंदे निवालासी. ती लक्षणे तुझपासी, निर्धारेसी दिसताती. कामलोभ दावाग्नी, माझी जळता लोकतिन्ही. देखत सोजी नयनी, वेगळा कोणी दिसेना. ते दावाग्नी माझी असता, तू न पोळसी गा अवधूता. नवल तुझी अक्षोभ्यता, नकळे सर्वथा आम्हासी. वनवा जळे दोही थडी, गजे गंगाजळी दिधली बुडी. त्यासी न लागली तापाच्या ओढी, तैसे निरवडी तुझ देखो. ऐशी द्वंद्वे तुझ नाताळती, दृढ राहिलासी ब्रह्मस्थिती. काही एक करीन विनंती, कृपामूर्ती दयाळुआ. तू ब्रह्मवेत्ता ब्राह्मण, निजानंदे परिपूर्ण. त्या आनंदाचे कारण, विशद करून सांगावे. तू देही वर्तसी विदेह स्थिती, तुझ विषय आतळून शकती. हे आलिप्तपणाची प्राप्ती, करण्यारीती तुझ झाली. तुझ नाही रायाची भीड, न करीसी धन्वंताची चाड. दीनवचन मानिसी गोड, पूर्वीसी कोड निजबोधे. ऐसा केवळ तू कृपाळू, अंतर्बंधू दीनदयाळू. निजात्मभावे तू केवळू, भक्तवत्सलू भावार्थे. ऐसा यदूचा संवादू, आवडी सांगे गोविंदू. उद्धवासी मने सावधू, हृदयी बोधू धरावा. श्रीमुखे श्रीकांत, यदूचे भाग्य वर्णित. ब्राह्मण भक्त सत्ययुक्त, बुद्धिमत श्रद्धाळू. भगवत भग्ये भाग्यवंतू, यदूसी भेटला तो अवधूतू. त्यासी होनी अतिविनयितू, असे विनवितू निजहिता. मृदू मंजुळ वचनी प्रार्थिला, मधुपर्क विधाने पूजिला. अवधूत अति संतोषला, बोलता झाला निजमुखे. श्री क्षीरसागर उचंबळला, की कृपेचा मेघ गर्जिनला. निज सुखाचा वाधावा आला, तैसे बोलिला ब्राह्मण. ऐके राजया चुडामणी, यदुकुळ दीप दिनमणी. धन्य धन्य तुझी वाणी, निजगुणी निवविले. राजानी सात्विकू, सिद्ध लक्षणे लक्षकू. पृथ्वी माझी तुझी एकू, न दिसे अनेकू सर्वथा. सुंदर आणि सगुण, उत्तमोत्तम केला प्रश्न. कुसिले निजानंद कारण, ते यथार्थ जाण सांगेन. गुरुविना आत्मप्राप्ती, सर्वथा न घडे गा नृपती. ते गुरुही मी तुझ प्रती, यथा निगुती सांगेन. निजबुद्धीच्या विवेक स्थिती, बहुत गुरु म्या केले असती. जे जे सद्गुण म्या देखिले भूती, ते स्थिती तो गुरु.
बुद्धीने अंगीकारिले गुणा, निज धैर्य धरिली धारणा, तेने मी मुक्त झालो जाना, स्वेच्छाटना करीतसे संसारू तरावया, मुक्त सद्बुद्धी गाराया, रिगमू नाही अनिका उपाया, व्यर्थ कासयाशी नावे, सद्बुद्धी नाही जापासी, तो संसाराची आंधनी दासी, उसंत नाही अरणीशी, दुःख भोगासी अनंत, सद्बुद्धी नाही हृदय भुवनी, तेथे वैराग्य नुपने मनी, मातो तरेल कैसेनी, विवेक स्वप्नी न देखे, वैराग्याचे नी पडी पाडे, ज्यासी सद्बुद्धी सापडे, तीथ संसार कोण बापुडे, घ्याये रोकडे विभांडी, आधी संसार ऐकवसावा, मग तो खटाटोपे नासावा, जो रिघाला विवेक गावा, त्यासी तेव्हा तो नाही, संसार नाशासी मूळ, शिष्य प्रज्ञाची केवळ, तिचे झाले आढळ बळ, होय मृगजळ संसारू, जे मी गुरु सांगेन म्हणे, ते निज प्रज्ञेचे नी लक्षणे, हे या देय उपाय उपने, घेणे त्याजने सविवेके, हेची मराठी या भाका, सांगेन ते सावध ऐका, जेने शिष्याचा आवाका, पडे ठाऊका प्रत्यक्ष, एक प्रज्ञेची लक्षणे, सांगेन दृष्टतपणे सूप चाळणी रांधणे, घेणे त्याजने विवेके, चाळणी माझी जे पडे, सूक्ष्म निज तत्व तळी सांडे, उरती गुणदोषाचे खडे, करीती बडबडे खडबडीत, ऐसी जे अवस्था ते त्यागावी सर्वथा, भ्रशू होईल स्वार्था, हे राखता त्रिशुद्धी, सुपाची दशा ते ऐशी, त्याची रजकन भुसासी, निडारल्या निज बीजासी, निज हृदयसी राखत, स्वय वैराग्य तापने, ते दशा रांधणे, म्हणे अपकासी परिकप करणे, निजगुणे निजांगे, इव या दोन्ही दशा, दृढ धराव्या विरेशा, तिने परमार्थो होय अपैसा, जैसी आरिसा हातीचा, यदू म्हणे ब्राह्मण, जे म्या सांगितले लक्षण, तेने ठेवून या मन, सावधान परियेसी, जो जयांचा घेतला गुण, तो गुरु म्या केला जान, गुरु सियाले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे, ज्याचा गुण घेतला, तो सहज गुरुत्व आला, त्याचा गुण त्याग रूपे घेतला, तोही गुरु झाला अहित त्यागे, एव त्यागा त्याग सम तुके, दोहीसी गुरुत्व आले निके, राया तू पाय पा विवेके, जगची जसके गुरु दिसे, ऐसे पाहता सावकाशी, गुरुत्व आले अंगासी, ऐसे पाहता सावकाशी, गुरुत्व आले जगासी, हेची साधन जयापाशी, तोची परमार्थासी साधकू, ऐसे सांगता अचाट, तुझ वाटेल हे अचाट कचाट, तरी गुरु सांगो श्रेष्ठ श्रेष्ठ, मानिले वरिष्ठ निजबुद्धी, गुरु सांगेन अशेष, सख्य प्रमाण 24, त्याची नावे तू परीस, सावकाश सांगेन, पृथ्वी वायू आकाश, अग्नी आप शीतांश, सातवा तो चंडांश, कपोता परिसाठवा, अजगर सिंधू पतंग, मधुमक्षिका गज भृंग, हरिण मीन वैश्य सांड, नावे सुभंग, पिंगला, टिटवी आणि लेकरू, कुमारी आणि शर्कारू, सर्पकातनी पेशस्करू, इतुकेन गुरु 24, पहावया तत्व 25, 24 गुरु सी उपसावे, विवेक व्यक्ती स्वभावे, गुरु भजावे निज बुद्धी, टाकावया निज बोधासी, निज विवेके अरणीशी, गुरुत्व देऊनी अनेकासी, निज हितासी गुरु केले,
कोण युक्ती कोण विचारू, कोणे लक्षणे कोण गुरु, केला तोही निज निर्धारू, सविस्तारू परियेसी. एके राजवर्य नृपती, विवेक धवल चक्रवर्ती, गुरु संख्या तुझ प्रती, यथा निगुती सांगितली. याची या शिक्षिता वृत्ती, शिकलो आपुलिया युक्ती, मग पावलो आत्मस्थिती, विकल्प भ्रांती सांडुनी. नहुषांचा पुत्र यातीचा यदु निश्चिती, नाहुष नंदन यदुसी मनसी, मूळ युक्तुत्ती तेने योगे. या लागी म्हणे नाशुनंदना, पुरुषा माझी पंचानना, सांगेन गुरुच्या लक्षणा, विचक्षणा प्रियेसी. ज्या गुरुचे जे शिक्षित, मी शिकलो सुनिश्चित, ते सांगेन समस्त, सावध चित्त करी राया. ऐकावया गुरुलक्षण, यदूने सर्वांग केली श्रवण, अर्थी बुडो नियामन, सावधान परिसतू. शब्द सांडो नियामागे, शब्दार्था माझी रिगे, जे जे परिसतू ते होय अंगे, विकल्प त्यागे विनितू. परमार्थी मुख्य शांती, साधकासी पाहिजे निश्चिती, या लागी प्रथम गुरु शिक्षिती, निज शांती लागुनी. पृथ्वी गुरु त्रिविध पायी, पर्वत वृक्ष आणि मही, यांची लक्षणे धरिता देही, गुरुत्व पायी पृथ्वीसी. अंतर निग्रह होते शांती, बाहेंद्रिया निग्रह होते दांती, उभय सहिष्णुता ते शांती. शांतीसी क्षिती गुरु केली, पृथ्वी ते ज्ञानाभूती, माझी माझी म्हणोनी झोंबती, नाना भीती भिन्न करीती, निजवृत्ती व्यवहारे. त्या भूतांचे भिन्न वर्तन, पृथ्वी संपादी आपण, मोडो नेदी अभिन्नपण, अखंड जान सर्वदा. तेसे योग्यांचे लक्षण, करिता कर्म भिन्न भिन्न, वृत्ती अखंड दंडायमान, सर्वदा जान असावी. देहासी अदृष्ट योगे जगती, भूते अदृष्ट योगे आक्रमिती, भूती निजात्मता भाविती, द्वैन बांधिती. साधका एथभूती पृथ्वी भुजिली, नातरी विष्टामुत्री गांजिली, हर्ष विषादा नाही आली, निष्फळ ठेली निज शांती. भूते पार्थिवी तव झाली, तेही पृथ्वी पूजिली ना गांजिली, एके द्वंद्वभाव मुकली, निष्फळ झाली निजरूपे. तैसाची योग्यासी जाना, भूतवेश्मे दंडळेना, सर्वभूती निजात्मभावना, विषमी समाना भाविता. आता पृथ्वीची अभिनव शांती, ते सांगेन राया तुझ प्रती, जे शांती धरोनी सती, भगवत भक्ती पावले. पृथ्वी दाहे करूनी जाळिली, नांगर घालूनी पाळिली, लातवरी तुडोविली झडिली पैभूती. तो अपराधून मनोनी क्षिती, सर्वेची भूताची प्रसन्न होती, तेथेची पिकूनी नाना संपत्ती, तृप्ती देती भूताते. ऐसैशिया निज शांती, लागी गुरु म्या केली क्षिती, एक सभाग्य भूपती, शांतीची स्थिती अभिनव. एके अपराध हू केला, दुजेनी उगाची साहिला, इतुकेनी शांतुके विझाला, उपेक्षिला अपराधी. ओसू मोडी त्या गोड भारी, छेदिते शस्त्र गोड करी, पिळीली आळीली आवरी, स्वादाची या थोरी उपाकार्या देतू. अपराधू साहोनी अंगी, त्याच्या प्रवर्ती हित लागी, तेची शांती पैजगी, होय दाटुगी निर्द्वंद. अपराध सावनी अंगावरी, अपराध्य होई जे उपकारी, हे शिकलो पृथ्वीवरी परोपकारी पर्वत.
पृथ्वीपासोनी झाले ते पर्वतही म्या गुरु केले, त्यापासोनी जे जे शिकले तेही वाहिले परेसी. रत्नविकर समस्त पर्वत परार्थची वाहत, तृण जल नानार्थ तेही परार्थ धरितसे. कोणासी नेमी नाती निवारी, उबिगोनी न घाली बाहेरी, याच काचे इच्छेवरी परोपकारी देतसे. ग्रीष्मांती सर्वसरे परी तो देता मागे नवसरे, सवेची भगवंते कीची पुरे, वर्षोनी जळधरे समृद्धी. जवजव उल्हासे दाता देतो, तव पुरवी जगन्नाथू, विकल्प न धरिता मनांतू, देताच्युतो अनिवार. सत्याच्युता दाता हे न मानेची तत्वता, या लागी दरिद्रता विकल्पवंता लागली. एव पर्वताची ते उत्पत्ती, ते परोपकारार्थ एकांती, उपकारा वाचुनी चित्ती दुजी वृत्ती जाणेना. त्या पर्वताईशी तत्वता, असावी साधकासी उदारता, काया वाचा आणि चित्ता सर्वस्व देता उल्लासू. चेष्टा मात्रे परोपकारता, सर्वदा करावी समजता, कोटी लाभा हानोनी लाता, उपकारी तत्वता उद्धतू. परमार्थाची या चाडा, स्वार्थ सांडोनी रोकडा, परोपकारार्थ वगडा, रिघे साकडा परार्थे. उपकारूची साकरला, की परोपकारू रूपाला, तैसा जन्मोनी उपकारी झाला, उपकाराला सर्वांसी. उसू जैसा अवधारी, सवासी गोडपणे उपकारी, तैसाची योग्य संसारी, परोपकारी मधुरत्वे. जैसे पर्वती निर्झर, तैसे उपकारे पाझर, सुको नेनती निरंतर, कृतोपकार जग केले. सांडोनी कृपण वृत्तीची संगती, उपकारी पर्वत एकांती, राहील असे उपकार मूर्ती, धैर्य वृत्ती निर्धारे. परोपकारा लागे निश्चित, गुरु केला म्या पर्वत, आता वृक्षापासूनी जे शिक्षित, तेही समस्त परीसी. सर्वांगे सर्व भावेसी, सर्व काळ सर्व देशी, पराधीन होवावे सर्वांसी, हे वृक्षापासी शिकलो. वृक्ष जेने प्रतिपाळिला, तो त्या अधीन झाला, काजो छेदावया निघाला, त्याही झाला स्वाधीनू. योग्या पालखीसी घातला, तेव्हा त्याची अधीन झाला, एकी शुळी द्यावया चालविला, तेव्हा त्याच्याही बोलाधीनू. सांडुनी देहीची अहंता, योग्यासी झाली पराधीनता, विश्व माझा आत्मा सर्वथा, सर्वांच्या वर्तता बोलांतू. सर्व ते मीची आहे, या लागी साधक बाधक न पाहे, त्याच्या बोला माझी राहे, वर्तता होय संतोषे. प्राप्त जे जे सुख दुःख, ते अदृष्टा आदीन देख, आत्मा मानोनी सकळ लोक, पराधीन देख वर्तत. सकळ लोकी निजात्मता, देखता झाली पराधीनता, हे वृक्षापासूनी तत्वता, परात्मता शिकलो. आणि एक लक्षण, वृक्षापासून शिकलो जाण, अतिथीचे पूजा विधान, ते सावधान परेसी.